महाराष्ट्र बघायचं असेल तर दऱ्याखोऱ्यात आणि दरेगावात जावं लागतं अशी कोपरकळी आशिष शेलारांनी शिंदेना लगावली. पाहूयात. प्रश्न आहे, मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळाच्या अखत्यारीतले आहे मुंबईतील संरक्षक भिंतीच्या कामामध्ये गडबंगाल झाला असा आरोप होतोय आणि अंधेरी पूर्व भागात महाकाली गुफा परिसरामध्ये अनेक ठिकाणी भिंतीचं काम केलं असल्याचं सांगण्यात आलं. मात्र ज्या ठिकाणी बांधकाम केलं असल्याचं सांगितलं त्या ठिकाणी भिंतच नसल्याचं समोर येतोय आणि यामध्ये जवळपास 8 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. चौकशी करू, सखोल चौकशी करू. पालकमंत्री म्हणून माझ्याकडे या सगळ्या गोष्टी येतातच मुंबई उपनगराच्या, त्याची सखोल चौकशी करू. कुटुंब एकत्र असतं तर चांगलीच गोष्ट आहे. कुठलंही कुटुंब तुटावं फुटावं असं काही आमचं मत नाही आहे. त्यामुळे बंद दाराआड ते एकत्र जेवले असतील, चर्चा झाल्या असतील, गप्पा झाल्या असतील, मला माहीत नाही, पण झालं असेल तर चांगलं आहे ना. कुठलंही कुटुंब एकत्रच राहिलं पाहिजे. राजकीय मतं वेगवेगळे असू शकतात, पण कुटुंब एकत्र पाहिजे. महाराष्ट्र आपला कुठे आहे? दऱ्याखोऱ्यामध्ये आहे की नाही? मग दरे गावाला गेले उपमुख्यमंत्री, तर नाराज कुठे झाले? महाराष्ट्र बघायचं असेल तर दऱ्याखोऱ्यात दरे गावात जावंच लागतं. आणि उपमुख्यमंत्री महोदय पण कामाला लागले. काल आम्ही एकत्र होतो MMRDAच्या 50 वर्षाच्या कार्यक्रमाला. मला वाटतं की याची चर्चा जास्त आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्यात आपापसात संवाद चांगला आहे. त्यामुळे काही कोणाचं म्हणणं असेल तर ते मांडायचा अधिकार आहे. त्याचा निर्णय तिघे मिळून घेतील. कुर्ला मदर डेअरीमध्ये गायकवाड राजकारण करतायत. वर्षा गायकवाडांना माझा थेट प्रश्न, धारावीतल्या लोकांना घर का द्यायची नाहीत याचं उत्तर तरी द्यावं. धारावीतल्या गरीब माणसाच्या घराच्या विरोधात वर्षा गायकवाड काय? या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये असा पहिला प्रकल्प आहे की ज्यात अपात्र झोपडपट्टी धारकांना सुद्धा घर मिळणार आहे. मग वर्गा दुखत आहे. धारावीचा विरोध, विकासाचा विरोध, धारावीकरांचा विरोध, धारावीतल्या गरीब माणसाचा विरोध म्हणजे मुंबईच्या विकासाचा विरोध आहे. कारण वर्षाताई गायकवाड या मुंबईच्या विकास विरोधी आहेत. हा थेट माझा त्यांच्यावर आरोप आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.